व्हाईट कलर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे डेली ब्लॉग मध्ये आणि कोकणी स्वीट या चॅनलवर. तर आजच्या सुरुवात झालेली आहे. काल काय ब्लॉग शूट नाही केलाय कारण की ऑलरेडी त्या ब्लॉगमुळे जो संडेचा ब्लॉग आहे त्याच्यामुळे कॉपीराईट त्याला एडिट करूनच येत आले. तर बघूया आता लास्टला एकदा एडिट करू, नाहीतर काहीतरी ऑप्शन आपण नक्की काढू. ओके, तर बघूया. नाश्ता बनतोय मस्तपैकी, पोहे बनतात, गरम गरम पोहे, कांदा पोहे. तर नाश्ता करूया, ऑफिसला जाऊया आणि ऑफिसवरनं आल्यावर परत भेटूया. ओके, तर ओके. तर चला बघत राहा, ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आपला हा एपिसोड 4 येतोय आज दुपारी. म्हणजे हा ब्लॉग उद्या असेल तर आदल्या दिवशी एपिसोड आलेला असेल, तर आवर्जून जाऊन बघा. एपिसोड 4 लास्ट पार्ट आहे आपला. मस्तपैकी छान असा एंड आहे. तर बघा आणि कसा वाटतोय ते कमेंटमध्ये सांगा. पूर्ण सिरीज कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. ओके, आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरायचं नाही. हां, काय करा? हां, सबस्क्राईब करा. भाऊ कोण सांगतोय? पिल्लू सांगतो आमचा. काय करायला सांगतो पिल्लू? हां, तर चला भेटूया. ॲनिव्हर्सरी काय प्लॅन आहे? तुला काहीच प्लॅन नाही, हम्म, कळलं? काय आता पार्टी आमचं बिर्टी? काय बोलू, अरे त्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही कारण की गुरुवार आहे. आता जे काय असेल तर बायने दिली तर आदल्या माहिती दिवशी नाही. त्यांची पण ॲनिव्हर्सरी. त्यांची बुधवारी आहे, आमची गुरुवारी. म्हणजे बुधवारी आपण खाऊ शकतो काही. ओके पिल्लू, मम्मी पप्पांचा लग्नाचा बर्थडे बुधवारी आज आठ दिवशी ढिंचक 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 ढिंग. हा, ढिंचक पोहे बनतात, गरम गरम पोहे पोहे पोहे. हा चला, हा बघा काय घेऊन फिरते. काय काम करतेस तू? ॲनिव्हर्सरी आहे मम्मीची आणि मम्मी पप्पांची आणि ताईची आणि भाऊजींची. का मामी बरोबर मामीची आणि शिवची आमचं भांडण. हा, कसा भांडला मामी बरोबर? पिलू वरच जा मामीला. मामी मला पोहे बनत आहेत. झाले का? झाले एकदम कुरकुरीत क्रिस्पी. टोक टोक. नाही करूया ग आपण. लाईट लाव, लाईट. सोनुली माझी सानुली सानुली आली सोन्याच्या पाऊली माझी सोनुली सोनुली. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलेलो आहे घरी, जरा लेट पण आलोय. तर आता आजचा व्लॉग होणार आहे कोणते लाडू? मेथीचे लाडू. मेथीचे लाडूचा रेसिपी ब्लॉग आज येतोय. चला, भरपूर दिवसाने आज रेसिपी ब्लॉग येणार आहे. तर छान प्रकारे आता बघूया काय काय घेतलंय मम्मीने. आल्या मला फ्रेश करून ब्लॉग बनव चालू. तर चला आता बघूया काय काय घेतलेलं आहे. नंतर रेसिपी ब्लॉग बघतच राहाल आणि ब्लॉग एन्जॉय करा. चला सांग काय काय घेतलंय. हे मखाने, बदाम, काजू, अक्रोड, खोबरं काय घेतलं? किसून आणि भाजून घेतलेले. तांदूळ घेतले थोडे भाजून, मेथी, धिंक तळायचे, अजून खारीक पावडर आणि रवा भाजते. रवा तिकडे भाजला जातोय. हे बघा गरम होतंय. तू काय माझा हात पकडलाय रे? आणि अजून काय दाखवते? हे गुळ बारीक करून ठेवलाय, काळा गुळ घेतलेला मस्त बारीक करून. तर मला दे, काय मला दे यार, लाडू मध्ये बनायचे नाही. अरे बघा रवा घेतला, बाया घेतला. रवा भाजते तो दाखवला. हा, मग मी इकडे रवा भाजते आता बाय. खसखस खोबऱ्यामध्येच घातले. अजून जायफळ घालायचे. खसखस खोबऱ्यामध्ये घातलेली आहे, अजून जायफळ आहे. गोवर्धन घी ते नंतर येणारच आहे. टाकताना बघायला त्याच्यामध्ये सगळं मिक्स करताना. तर आता रवा भाजून होते आणि मग सर्व बारीक वगैरे होते आणि नंतर मिक्स करताना आपण बघूया काय मम्मी. मिक्स करताना दाखवूया आता आपण डायरेक्ट. ओके, तर चला भेटूया. आणि आपला एपिसोड 4 आलाय तर बघा लवकर. टाकणार आहे मी, भाजायची अजून. तर मित्रांनो, ही आळशी पण आपण मेथीच्या लाडूमध्ये टाकतो, ती पण भाजून टाकायची असते. तर ती पण भाजून ॲड होईल. ओके, तर नंतर डायरेक्ट आता मिक्स झाल्यानंतर भेटूया आपण.
हा हे काय हा थांबा हे सगळं एकजीव केले आमच्या मामीने केलं लगेच घेतलं बघा लगेच मी जास्त वेळ पण नाही लागला. आणि हे मगच बी इकडे आलेले ती पण मिस करायची काय मामी काय बोलते 2 शब्द बोला ना 2 शब्द हे बघा खालीच आहे कॅमेरा बोला तर अरे काय मामीला आमच्या मस्का लावा लागतो लय लागते आमची मामी मामी फेमस होणार तुम्ही हो हा उपवास आहे का मौन व्रत आहे काय हे काय याला काय बोलतात अरे याला काय बोलतात सांगा ना तुम्ही सांगा ना तुम्ही खारीक पावडर नाही तर मी तुमच्या बघा फेसवर घेतो कॅमेरा खारीक पावडर मम्मी बोला लवकर येतो बघा घेणार खारीक पावडर आहे मम्मी 1 2 3 बघा आमचं पिल्लू स्वतःहून येतो तिकडे गुळ पण मिक्स होतोय मामी हाताने एकदम आता वळणार लाडू एकदम सुपर फास्ट दाखव तुम्हाला काय ते ची नको काय पण नको खाऊ टाका मगच बी पण बदाम काजू कुठं आहे सगळं वाटून टाकलं त्याच्यात झालं मिक्स बदाम काजू गेलं अक्रूट किती अक्रूट लय होते आता मामी आमची करते ते मिक्स ओके तर मामींचा आमचा मोग हा इथं मामी आहे कोण आहे पिल्लू तर मामी आहे मामीश अरे बापरा गुळ आलेला एकदम डब्बा भरून या थंबनेल कसं घेणार मी आता फोटो थंबनेलला एवढ्या हातच येतोय चला आता आपण लाडू वळताना बघूया ओके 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 हे बघा डिंक आलेलं आहे डिंक मस्त पैकी असं फुललेलं आहे डिंक फुललेलं आहे हे डिंक आहे डिंक हाय हे डिंक उडतंय डिंक उडते बस झाला ना गोळ हा मम्मी थोडीशी वेलची पावडर हा वेलची पावडर घ्या मम्मी आमची एक एक घेऊन येते कुठून हा तो बघ काय करतो तिकडे चला वेलची पावडर आलेली आहे हे कधी टाकणार आहे हे आता शेकलं की त्याच्यामध्ये हे द्या आता मामी टाकले डिंक हे मामी तुमचा टॅटू आला मोराचा पीस हा बघा तिकडे काय वेगळे लाडू बनवतोय काय रे ये कुठले लाडू बनवतोय हा आम्ही झाले मिक्स झाले 4 लाडू झाले का मिक्स हो हा मोठ्यासाठी 4 लाडू बनवतोय मम्मी त्याला झालेलं आहे मिक्स मामीने ठरवलं मी काय ब्लॉग मध्ये बोलणारच नाही ठीक आहे पण चला आता तुम्ही पेज दाखवून लागली काय बोलतो ऋतू लाडू खायचे तुला लाडू खायचे असतात यार मेथीचे मला सोडून मी नाही खात ओके येऊ दे टॅटू आता नो प्रॉब्लेम कारण त्याला कॉपीराईट नाही येत टॅटूला ठीक आहे कॉपीराईट नाही मला दिसतोय तुम्ही थोडी दिसताय यार माझ्या बॅक कॅमेरा केलाय ना हे बघा इकडं हा डिंक आहे भाई गरम आहे ते अरे इकडे लाडू कुठले बनतायत काय माहिती डिंक फक्त घेतले प्लेटी मध्ये लाडू बनतील का आजला नक्की बनणार का 100% हा ओके चल आण लवकर आण आता याच्यामध्ये जाणार आहे मस्त गरम गोवर्धन घी मम्मी तिकडनं घेऊन येते एकदम मम्मी आण लवकर तुम्हाला दाखवू ती कंटाळते चला आणा लवकर यार काय वेळ लावताय तुम्ही पकड बाई सावकाश पकडा तू ए लाडू बनले का ये मम्मीला घेऊन जा तुझ्या घरी तुझ्या काल की परवा चहा घेतली तर खाली रविवारी संडे को काय मला अशी पकड आवडतच नाही बाबा मामी बोलल्या व्लॉग मध्ये मामी बोलल्या टाळ्या याच्यात मीम टाकायला पाहिजे मम्मी आमची कधी घेत काय माहिती आणि आले घे आला बाय अरे असं मध्ये खोल करायचं आणि मग टाळ्यामध्ये भाई सुगंध आलाय घीचा एकदम चला हाताने करा
रिएक्शन बघा. आता नाही करा बोलल्यावर. हे आमच्या काळी टाकू अजून कडे? हाताने बनवायचे. गरम व्हायला टाकू का कडे? चला वळायला घ्या, वळायला घ्या. मामी सगळं सांडलंयस तू. एक नंबर काम केलंयस रिअली यार. अच्छा इकडे आता लाडू घेतलेले आहेत वळायला मस्त. तू जरा गोल बस गोल इथं आहे तू बघा. पण. पटकन म्हणजे त्यांना पण भाकऱ्या करायला जायचं जरा आहे. हे आपण घेऊन काय ये तिकडे खायला लाडू जायचं. घेऊन ये. तिकडे ये. तिथे बसशील तर मस्तपैकी आता मामी पण इकडे गेले तिथे जमेल तुला बसेल. बघू द्या. बघू द्या. काय हा. ते नको घालू पिल्लू कपडे. याचं काय चाललंय तिकडे वेगळंच चाललंय. उद्या नाही पिल्लू. घातले होते शाळेत ते कपडे. काय चाललंय? बरोबर आहेत ना काय तेवढं चाललंय? पाहिजे. हा. हा बरोबर बरोबर आहे. अरे बापरे तू पण आलेली आहे आता बाई. हो एक नंबर एक नंबर. फोटो काढला असता ना मी. भेटू ना. फोटो काढला असता. टॅटू बघितलं दाखव. आला आला टॅटू आला मागाशी तिकडून. आम्ही मामासाठी काढलेला टॅटू मामीने मामीने काढला टॅटू. आता बघा 3 लाडू बनत आहेत इकडे मस्तपैकी. आता गोलंदाजी होत आहे बघा. गोलंदाजी चालू राईट नको. राईट ओव्हर लेग ब्रेक. अरे फोटो काढला असता ना. मला ते घेतलेलं ना छान. ती परत नाही. तर आता इकडे होऊ दे लाडू. मध्ये मध्ये आपण भेटू ना मम्मी. मम्मी हे मामीचे येतात आता. बाबा कपडे खराब होतील बघा सोन्या. काय करते. पॅन्ट एवढी घाल मग शर्ट नको घालू. फोकस कॅमेरामॅन घालू फोकस. दे, हा? घालून जायचे घरी. ती काय करते कळतं मला. जर तू असं शेप घेऊन ठेव. खतरनाक आहे तो पण. जरा घे. हे तू असं गोल गोल करून ठेव आता वर गोल गोल करायचा आणि वर फेकायचं नाही याच्यात टाकायचा. आणि गोल गोल करताना गाणं म्हणायचं गोल गोल राणी ते पाणी. बंद केलं. डंगडा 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 काय बोलते मग. बंद आहे बंद आहे. हे लाडू 5 खडे थांबा. ठेवायचं. हा तेव्हा इथं लाडू 5 खडे आम्ही इकडे बघा. अरे इकडे बघा ना एक फोटो तर काढू द्या सामने. दाखव मम्मी आयडिया. आयडिया बघा मम्मीची आयडिया बघा. मम्मी दाखव मम्मी दाखव. सगळं अंगावर माझ्या. का बॉलिंग करते का काय करते. लाडू बनवते का मस्करी. नाही रव्याचे लाडू बनव यार. बनवायचे. ओ रव्याचे लाडू कधी बनवूया. रव्याचे लाडू बनवले मी एकट्याने मम्मीला घेतले तुम्हाला नाही. एकटी बनवणार ना. रव्याचे लाडू एकटी थोडीच बनवायचे आहेत ना. आणि पण होळीला जास्त बनवायचे. पण काय माहिती कसं आहे बनवायचे की नाही यावेळी. असं काय गोगल लाव. पिलू बघू इकडे. ए वा धुरंधर आया धुरंधर. फुसफुस फुसफुस. तुमचा कुठं त्याचा आहे बघा. त्याच्यामध्ये आहे बघा. त्याचा आहे ना शिडीवर ठेवलंय बघा. गॉगल घालू आहे गॉगल. ए ढंगण ढंगण. व्हाईट कलर बघा त्यात. हा डंगडा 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 असं करायचं आणि ठेवायचं ना. मम्मी देणार बघ असं. डॉल्बी चायवाला फेमस असाच झालेला. मम्मी तू पण लाडू असेच ओढव. ओ वा एंट्री बघा धुरंधर. एंट्री मार चल एंट्री मार. ए पिलो अरे पॅन्ट वर घेतो आमचं पिलू. झालं का. जवळ जवळ लाडू झालेले आहेत मस्त की. काय बोलतो शेप काय शेप दिलाय ना भाई. हो इकडं डोंगर डोंगर झाला रेडी. इकडे पण आहे. इकडे पण आहे थोडस. काय 4 आहेत. पिल्लूने बनवलेले 4 लाडू आहेत ते. मम्मी काय होते झालंय सगळं. बॅटिंग बॉलिंग सगळं संपलेले लाडू. याचा असं पकडा तिघींनी मस्त. एक फोटो काढूया. हात फक्त या या अरे हाताचा फक्त फोटो काढू थंबनेलला. काय बोलते मामी काय डेंगडे तसं नाही. तसं नाही ना मला ती नाही. तिला मी असं बोलते कारण ती कशी कशी गोल गोल कर. तर मित्रांनो आजचा झालाय भरपूर दिवसाने रेसिपी ब्लॉग. मेथीचे लाडू घरी मम्मी बनवते. ऑर्डर पण घेते थोड्याशा अशा छान छान. तर पहिलं आपण असंच दाखवायचं नॉर्मल. पण आता काय काय वस्तू सामग्री आहे
ती काय कायांची इच्छा होती की पूर्ण रेसिपी ब्लॉग पाहिजे. तर तो रेसिपी ब्लॉग आपला मेथीच्या लाडूचा आला आहे. माझ्याने का उचलत नाही. हे बघा इकडं लाडू मस्तपैकी बनलेत आणि मस्तपैकी भरपूर लाडू झाले आहेत, मेथीचे लाडू. अचानक भयानक मम्मीने बनवले. कामावरनं येण्यासाठी वाट बघत होती कामावरनं आलं, कारण की तिला हा रेसिपी ब्लॉग बनवायचा होता. तर छान झालेला आहे रेसिपी ब्लॉग. तुम्ही पण घरी बनवू शकता लाडू, मेथीचे लाडू. मला आवडत नाही तर कोणी कोणी ट्राय केले ते पण बघा. आणि ह्या पद्धतीने जर ट्राय करायचं असेल काय काय सामग्री वगैरे तर ते पण तुम्ही करू शकता. ओके, तर करूया एंड ब्लॉगचा. तर मामी होत्या हेल्पला, ऋतू आणि मम्मी. तर कसा वाटला आजचा रेसिपी ब्लॉग भरपूर दिवसानंतर, तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं एपिसोड 4 आलेला आहे, जाऊन बघा. सिरीज संपलेली आहे, तर बघूया नवीन सिरीजचा काय प्लॅन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.